Good afternoon, thanks. सगळ्यांनी काय करा, तुमचं नाव आणि काय म्हणून मला तुमच्या कमेंट बॉक्स मध्ये टाका, म्हणजे मला तुमची अटेंडन्स घेता येईल. आणि जे कोणी अबसेंट असेल त्यांना पनिशमेंट होणार आहे. तर जे कोणी अबसेंट प्रेझेंट आहेत त्यांनी अबसेंट राहणाऱ्यांना सांगा की बाबा लेक्चर चालू झालेले आहेत आणि लेक्चरला उपस्थित राहायचं आहे म्हणून. ओके, नाही तर त्यांना पनिशमेंट भेटेल. ओके, देन आजच्या लेक्चरमध्ये, तर कालच्या लेक्चरमध्ये आपण पूर्ण सिलेबस पाहिला, मार्किंग सिस्टीम पाहिली आणि क्रेडिट पॉईंट पाहिले. ओके, पण एक गोष्ट आपल्याला काल विसरली. एक गोष्ट आपल्याला काल विसरली ती म्हणजे बुक्स कोणकोणते रिकमेंड करायचे. ओके, बुक्स कोणकोणते घ्यायचे आहेत, ती जे रिक्वायरमेंट होती त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. आपल्याला बुक्स कोणकोणते पाहायचे आहेत ते, तर फर्स्ट बुक आहे मॉरिसन बॉयट. देन सेकंड आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्री बाय फिनर व्हॉल्यूम वन. देन भालेनभाग, थर्ड फर्स्ट मॉरिसन बॉयट, सेकंड फिनर, एल एल फिनर, आय आर फिनर, देन भालेनभाग, अँड फोर्थ वन पी एल सोनीचं बुक आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचं, ते एक आपण यूज करायचं आहे. ओके, देन ओगल पण आपण यूज करू शकतो, ओगल टेक्स्ट बुक ऑफ प्रॅक्टिकल ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ओके, हे सगळे बुक्स तुम्हाला तुमच्या जे सिलेबस आहे त्या सिलेबसच्या लास्टच्या पॉईंटमध्ये दिलेले आहेत. तुम्ही कोणकोणते बुक, ह्याच्या व्यतिरिक्त जे बुक्स आहेत मी थोड्या दिवसात माझ्या लिंकमध्ये टाकून देईन, ते तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला तुमचे बुक्स रिकमेंड करता येतील. ओके, देन वी हॅव टू गो फॉर द नेक्स्ट पार्ट ऑफ आवर लेक्चर, दॅट इज युनिट सेकंड. दॅट इज फॉर इन युनिट सेकंड वी हॅव टू गो फर्दर फॉर थ्री सब पार्ट. ओके, युनिट सेकंड मध्ये तीन सब पार्ट पाहिजे आपल्याला. नंबर वन फिनॉल, देन सेकंड वन अरोमॅटिक अमाइन्स, अरोमॅटिक ऍसिड्स. ओके, देन हे पाहत असताना पहिला पार्ट आहे आपला फिनॉल. व्हॉट आर द फिनॉल्स, कोणाला येते का डेफिनेशन, व्हॉट इज द फिनॉल, ब्रीफ डिस्क्रिप्शन अबाउट द फिनॉल. यस, एनीवन हॅविंग ब्रीफ डिस्क्रिप्शन अबाउट द फिनॉल, व्हॉट आर द फिनॉल्स. फिनॉल म्हणजे काय कोणाला सांगता येईल का? ओके, आय विल टेल. फिनॉल्स आर अरोमॅटिक कंपाउंड इन विच वन ऑर मोर हायड्रॉक्सी ग्रुप्स आर डायरेक्टली अटॅच टू द बेंझीन रिंग. फिनॉल्स आर द हायड्रॉक्सी कंपाउंड, अरोमॅटिक हायड्रॉक्सी कंपाउंड. ओके, फिनॉल्स आर these are aromatic hydroxy compound ओके. तर मुलांना हे दादा अक्षर जर का तुम्हाला नीट कळायचं असेल, नीट समजून घ्यायचं असेल, तर तुमची जी पिक्चर क्वालिटी आहे ती ऍडव्हान्समध्ये जाऊन 720 पिक्सलवर तुम्ही ऍडजस्ट करा, म्हणजे तुम्हाला हे अक्षर जे आहेत बोर्डवरचे ते एकदम क्लिअर दिसतील. ओके ओके, समजणार आहे. देन व्हॉट आर द फिनॉल्स, दीज आर द अरोमॅटिक हायड्रॉक्सी कंपाऊंड.
in which one or more hydroxyl group in which one or more hydroxyl compound are directly attached to the benzene ring. Are called phenols. Aromatic hydroxyl compound in which the one or more hydroxyl compounds are directly attached to the benzene ring are called as phenol. Okay. Then we have to go for here Leeuwenhoek effect, sir, any? Okay. Yes, what are phenols? Phenols are the compounds or aromatic hydroxyl compound in which one or more hydroxyl groups are directly attached to the benzene ring are called as phenols. Then we have to go for general structure of phenol. Okay. We have to go for the structure of phenol. Phenols are structured like this. This is the benzene ring. याच्यावर तुम्ही तीन डबल बॉन्ड काढा किंवा वन रिंग काढा, कोणतं पण चालत. ओके, तीन रिंग काढा किंवा एखादा डबल बॉन्ड, एक रिंग काढा किंवा तीन डबल बॉन्ड काढा, कोणतं पण चालत. ओके, देन टू दिस वी आर अटॅचिंग वन ओएच ग्रुप. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ फिनॉल. ओके, दिस इज द स्ट्रक्चर ऑफ फिनॉल. देन ह्याच्यामध्ये तुम्हाला पोझिशन मध्ये कोणकोणतं ऑर्थ्रो आहे, कोणतं मेटा आहे, कोणतं पॅरा आहे हे माहिती का तुम्हाला? ओके, ऑर्थ्रो मेटा पॅरा, देन इट इज द ऑर्थ्रो पोझिशन, इट इज द मेटा पोझिशन अँड इट इज द पॅरा पोझिशन. सेमली इट लाईक दिस, इट इज द मेटा पोझिशन, इट इज द ऑर्थ्रो पोझिशन अँड इट इज द पॅरा पोझिशन. ओके, हे आहे स्ट्रक्चर फिनॉलचं. ओके, जर या फिनॉल लॉस आपण क्लोरीन ऍटम अटॅच केला देन इट इज क्लोरोफिनॉल. ओके, ओके, देन वी हॅव टू अटॅच हियर वन क्लोरीन ऍटम ऍट ऑर्थो पोझिशन. ओके, देन हे बघा मुलांना, जर का आपण या ऑर्थो पोझिशनवर क्लोरीन ग्रुप अटॅच केला देन व्हॉट इट इज कॉल्ड ऑर्थो क्लोरोफिनॉल. ऑर्थो क्लोरोफिनॉल. ओके, देन इट इज ऑर्थो पोझिशन. देन इन केस ऑफ मेटाक्रिसॉल, मेटाक्रिसॉल कसा असेल? देन इट इज अँड मेटा पोझिशन इज पॉइंटेड एज थ्री पोझिशन. देन ऍट दिस इफ वी आर अटॅचिंग मिथिल ग्रुप देन इट इज मेटाक्रिसॉल. ओके, देन इट इज मेटाक्रिसॉल. And this metacrysal. Okay, then other head three structures tumhala shikavayche mi. Okay, crysal, phenol and ortho chlorophenol. Okay, here starting kutun keli apan benzene ring pasun. Neet laksh dya mulanno, basic concept ahe te sagyanna aale pahije. Okay, he concept kutana kutun tari tumhala yayla pahije. Okay, agar kay kela apan fakt benzene ring kadli आणि बेंझिन रिंगला वन ओएच ग्रुप अटॅच केला ऍट पॅरा पोझिशन, इट इज कॉल्ड एज फिनॉल. त्याच पोझिशनवर जर का ऑर्थो पोझिशनवर क्लोरीन ग्रुप अटॅच केला
इट इज कॉल्ड एज ऑर्थोक्लोरोफिनॉल एंड हैव पोजीशन ऑन मेटा मिथिल ग्रुप अटैच करा देन इट इज कॉल्ड एज ट्रिसॉल देन वी हैव टू गो फॉर द नेक्स्ट स्ट्रक्चर दैट इज कैटेकॉल ओके कैटेकॉल चा स्ट्रक्चर कसा असेल और कैटेकॉल चा स्ट्रक्चर कसा असेल तर द क्लोरीन एटम ला हे झाले सरांचे दोन यस हे झाले सरांचे दोन झाले का Then we have to delete it. Then the final position lies upon. Upon my there orthopanthi, metapanthi, and parapanthi. Okay, that's yala. Ortho position lies upon. OH group attached kala. Don't OH group. At benzene but one is at para and one is at ortho position then it is called as catechol then it is called as catechol write down this structure the catechol structure tumhala cognacy madhe sudha ahe okay cognacy madhe tumhala putcha yacha madhe ya cell madhe pan तुम्हाला कॉग्नोसिसच्या स्ट्रक्चरमध्ये कॅटेकॉल स्ट्रक्चर येणार आहे ओके देन त्या कॅटेकॉलला जर का आपण पोझिशन जर का चेंज केली ओके पोझिशन जर का चेंज केली या कॅटेकॉलची कोणती पोझिशन तर ऑर्थो पोझिशनची ऑर्थो पोझिशनचा जो ओएच ग्रुप आहे तो जर का ओएच ग्रुप काढून आपण मेटा पोझिशनला जर का लावला Then it is called as resorcinol. What it is called as? Resorcinol. Okay. Resorcinol. Then helilac sarani resorcinol. कारण सगळ्यांना आपण कुठून स्टार्ट केलं बेंझिन पासून स्टार्ट केलं बेंझिनला वन ओएच ग्रुप लावला देन सेकंड क्लोरीन ग्रुप लावला सॉरी सेकंड सीएच टू ग्रुप लावला नंतर क्लोरीन ग्रुप लावला नंतर ओएच ग्रुप लावला ओके आणि नंतर हा ओएच ग्रुप आपण मेटा आणि पॅरा पोझिशन ऑर्थो आणि मेटा पोझिशनवर रिप्लेस करतोय ओके त्यांना वेगवेगळी नावं दिली आपण कॅटेकॉलला दिलं ऑर्थो पोझिशनला दिलं कॅटेकॉल आणि मेटा पोझिशनला दिलं रेसॉर्सिनॉल देन जर का हे स्ट्रक्चर असेल दोन्ही ओएच ग्रुप जर का पॅरा पोझिशनवर असतील टू हायड्रॉक्सिल ग्रुप ऑफ बेंझिनी ऍट पॅरा पोझिशन व्हॉट इट इज कॉल्ड ह्याला सांगता येईल का हे कोण काय म्हणतात ह्याला ह्याला काय म्हणतात कोणा सांगता येईल का देन इट इज हायड्रॉक्सिक्विनोन देन इट इज हायड्रॉक्सिक्विनोन हॅविंग द आयुपीएससी नेम काय असेल पॅरा डायहायड्रॉक्सी बेंझिन पॅरा डायहायड्रॉक्सी बेंझिन तसं रेसॉर्सिनॉलचं नाव काय येईल मेटा डायहायड्रॉक्सी बेंझिन Then these are the different phenols we are using. Then हे जे सगळे काही स्ट्रक्चर पाहिलं आपण फिनॉलच्या क्लासमध्ये येतात ओके देन वी हॅव टू गो फॉर द नेक्स्ट फिनॉल्स देन ह्या फिनॉलचं डिस्क्रिप्शन कसं पाहणार आहोत आपण Phenols are the compound of the general formula AROH. Phenols are the compound having general formula AROH. Then, here's how it's going to do. Okay. Then, phenols are the compounds of general formula OH where
aromatic group is phenyl substituted, or some other aryl groups are differ from alcohols, okay, having OH group attached directly to the aromatic ring. Ja compounds mode aromatic OH group hydroxyl group ha directly aromatic compounds like na benzene ring la attach astu tar apan phenol banar aho, apan phenol che different examples pahile tyachya madhe OH group jo ahe to OH group la apan phenol nav dile at para position, okay. Then we have to go for method of preparation of phenols. Then first don methods se banar aho apan yachya madhe hydroxylation of diazonium salt. Hydroxylation of diazonium salt. Then we have to go for method of preparation of phenol. Yaka mulanna evda laksha dya aplya syllabus madhe tumhi syllabus copy mi tumhala kal pdf madhe pathavlelich aahe, okay. Ta aplya madhe je syllabus copy madhe jani asterisk mark kelela aahe, okay. Asterisk mark केलेला आहे जसे की फिनॉल ला asterisk mark आहे, aromatic amines ला asterisk mark आहे, aromatic acid ला asterisk mark आहे. जे काही asterisk mark दिले त्याचा method of preparation आपल्याला पाहायचे आहे, ओके. प्रत्येक जे फिनॉल चे जे जे asterisk mark आहे त्याचा asterisk mark, ओके, जिथे जिथे asterisk mark आहे फिनॉल चे याचा त्या asterisk mark ला method of preparation आपल्याला पाहायचे आहे, ओके. सो hydroxypionol, please Sneha Shinde. Okay. Then we have to go for the preparation of phenol. Phenols, hydrolysis of diazonium salt. First method of preparation of phenol, hydrolysis of diazonium salt. Hydrolysis of diazonium salt. Hydrolysis of diazonium salt. Hydrolysis of diazonium salt. Then diazonium salt contain N2 aromatic ring plus N2 group. On H2O hydrolysis one is addition of H2O simply, okay. On addition of H2O it will give AROH group. Plus of H plus plus of N2 nitrogen gas will be evolved, okay. Nitrogen gas will be evolved in this, okay. Then we have to go for reaction with like 7 milieu, okay. Reaction madhe saganna kala what is yacha example apan pahnar ahot. Ar means aromatic group, N2 nitrogen plus hydrolysis means H2O addition of H2O in compound or in the reaction is known as hydroxylation. It will give AROH group. Okay, AROH, H plus and nitrogen gas will be evolved, okay. In which hydrogen gas will be evolved, okay. Then for this example will be this is into H2SO4 minus, it is a diazonium salt, okay. This is diazonium salt on
hydrolysis, H2O, it will use a reaction. It is a common reaction, okay? It is a common reaction. A general reaction, okay? General reaction. Then, this is an example that this diazonium salt, the surface H2O on hydrolysis gives, what will it give? It will give phenol. Okay. Here is Siena. Then it will give this metachlorophenol, the surface. And I don't think that should be pure. Okay, this is metachlorophenol. Metachlorophenol. Okay. हे समजलं सगळ्यांना की रिएक्शन समजली हायड्रोलिसिस ऑफ डायझोनियम सॉल्ट ओके जनरल रिएक्शन ए आर एन टू प्लस ऑफ एच टू गिव्स ए आर ओ एच एच प्लस आर प्लस एन एच टू ओके देन नेक्स्ट रिएक्शन विल बी त्याच्या अगोदर नेक्स्ट रिएक्शनच्या अगोदर आणखीन आणखीन एक स्ट्रक्चर आपल्याला पाहायचं राहिले तर आपण आतापर्यंत फिनॉल पाहिलं सर्व पाहिलं ओके फिनॉलचे स्ट्रक्चर्स पाहिले फक्त एक दोन एक्झाम्पल्स पाहायचे राहिले की मेथड ऑफ प्रिपरेशन झालं मी तुम्हाला ते एक्झाम्पल सांगतो म्हणजे पुढची जी मेथड ऑफ रिएक्शन आहे ती तुम्हाला लवकर लक्षात येईल ओके सगळ्यांचं कमेंट बॉक्स यस आर नो हां ओके फ्रेंड्स नाव ज्यांनी कोणी कालचं लेक्चर मिस केलं आहे आणि ज्यांना कोणी लेक्चर पाहायचं असेल ओके तर त्यांनी माझं चॅनल फार्मसी लेक्चर पंचासर युट्यूबवर टाका त्याच्यामध्ये हे जे व्हिडिओ आहेत हे कालचं जो लेक्चरचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला पाहायला भेटेल हां जे कोणी अब्सेंट राहिलेले आहेत त्यांनी युट्यूबमध्ये सर्च बारमध्ये फार्मसी लेक्चर्स पंचासर असं म्हणून टाका म्हणजे माझा कालचा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल ओके देन यू हॅव टू मूव्ह फर्दर फॉर द नेक्स्ट रिएक्शन नेक्स्ट कंपाऊंड्स ओके तुम्हाला आता फिनॉल पाहिला पिसॉल पाहिला पॅराक्लोरोफिनॉल पाहिला ओके क्युनिन क्युनोन पाहिला ओके पण नॅफ्थॉल राहिलं ओके पण काय राहिलं नॅफ्थॉल कोणाला माहिती आहे का नॅफ्थॉलचं स्ट्रक्चर अल्फा नॅफ्थॉल बीटा नॅफ्थॉल Yes, anyone says yes or no? It's naphthol. Naphthol. Yes, we are saying yes. Dutija Mundarkar, yes. Say, what is the structure of naphthol? What is the structure of naphthol? Yes, anyone knows the structure of naphthol? Beta naphthol, alpha naphthol? No? Then, friends, tumhala this simple structure explain karun sangat ahe, okay? This is what it is called. याला काय म्हणतात बेंझिन रिंग ओके सिम्पल लेवन याच्यामध्ये आपण म्हणणार आहोत बेंझिन ओके तर बेंझिनला आपण एक ओएच ग्रुप अटॅच केला ऍट पॅरा पोझिशन आणि दुसरी फिनिल रिंग इथं काढली दुसरी रिंग इथं काढली ओके विच इज सेम लाईक दॅट ऑफ बेंझिन इथं आहे इट इज कॉल्ड एज अल्फा नॅफ्थॉल ओके इट्स कॉल्ड अल्फा नॅफ्थॉल
then beta naphthol, same structure. But visibility is on whether in para position in Chelaga or some position of the castle. Snare Shinde. Two benzene rings are attached and one OH group is present, is called as naphthol. Okay. But varies in your OH group position, adoption group position, which are the varies of that. Okay. Then alpha naphthol, then it is called as beta naphthol. It is also called as 1-naphthol. It is called as 2-naphthol. Then we have to go further for alkali fusion of sulfonates. Okay. Thecalyx and alpha naphthol, beta naphthol. What one is saying, two benzene rings are attached and one OH group is attached. It is called as alpha naphthol. Okay. Then we further आता आपण वापस बॅक साइड लागूया म्हणजे आपला मेथड ऑफ प्रिपरेशन कडे येऊया. आपण मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉल दोन ह्याने सांगितली. फर्स्ट हायड्रोलिसिस ऑफ डायझोनियम सॉल्ट अँड सेकंड वन अल्कली फ्यूजन ऑफ सल्फोनेट. ओके. Alkali fusion of sulfonate, okay. Alkali fusion of sulfonate. In that, we have to split alkali fusion of our sulfonate group. That it is having the structure like this. Here we are writing this the sub 3 NA, sorry, at ortho position. Okay, sub 3 NA plus alkali fusion in presence of NaOH. In presence of NaOH and 300 degree Celsius, so 300 degree Celsius, it is called as sodium naphthoxide. Okay, it will form sodium naphthoxide. Then again it will split, then sodium naphthoxide. And then it will split in this in presence of in presence of water or what will call depends hydrolysis on this reaction, then it will give 2-naphthol. Okay, then this is the reaction between alkali fusion of sulfonate. Okay, sulfonate has a fusion of the fusion only breakdown of the okay. Breakdown of this structure. Okay.
Look at this frame, it is somewhat like this structure, okay? Then हे कळाले सगळ्यांना रिएक्शन इथं जरा सूर्यप्रकाश येतोय त्याच्यामुळे इथं नीट दिसत नाही आय विल ड्रॉ इट हेअर ओके देन दिस इज अल्फा सॉरी बीटा नॅप्सन ओके देन we have to go for the this example that hydrolysis of diamine salt is very versatile okay then we have to go further for its एक्झाम्पल एक्झाम्पल मध्ये आपण ह्या चुकत काय पाहणार आहोत तर पॅरा क्लोरो डायनायट्रो बेन्झीन क्लोरीन this NO2 this NO2 okay it is split in presence of NaOH it will gives diazonium salt ONa NO2 NO2 okay this is seven na then ONa NO2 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 then it will give in presence of X plus ion X plus ion what will it use what will it use NO2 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 okay and in presence of this ONa group we are writing OH group then this is 2,4,6 trinitrophenol or picric acid okay 2,4,6 trinitrophenol trinitrophenol or picric acid or it is also called as picric acid okay then and this is okay and this is the structures of phenols and its preparation method okay ye jo preparation method hai ani ye hale tache preparation जे मेथड्स आहेत आपण दोन मेथड्स पाहिले अल्कली फ्युजन ऑफ सल्फोनेट आणि हायड्रोलिसिस ऑफ डायझोनियम सॉल्ट देन द ऍसिडिटी सॉरी रिएक्शन ऑफ फिनॉल देन वी हॅव टू मूव्ह फर्दर फॉर झालं ना सगळ्यांचं
Then reaction of phenol, acid salt formation. The next first अपन पहले इंट्रोडक्शन, then method of preparation, then reactions of phenol. Okay, then reaction of phenol मगर आप लोग सब पहचान है. Then acidity of phenol पर पहचान आप लोग पर ना अपन अगर reaction of phenol हो गया और acidity acid salt formation reaction of phenol. Okay, then reaction of phenol was AROH. Upon simply AROH la asli hai ARO O ani OH wala ek bond of pair. Okay, then in presence of H2O what will it give? The phenol तर याच्यामध्ये आयन्स फॉर्म करेल हा ओके AR ARO minus ARO minus plus H3O plus ओके plus H3O plus and this is the reaction of phenol. याचे एग्जांपल आपण पाहणार आहोत ओके ARO ARO म्हणजे फिनॉल एरिल ग्रुप एरोमॅटिक ग्रुप आणि OH ग्रुप ओके एरोमॅटिक ग्रुप आणि OH ग्रुप इन प्रेझेंस ऑफ H2O इट विल गिव ARO माइनस आणि H3O प्लस ओके देन इट्स एग्जांपल इज दिस फिनॉल this phenol plus of any OH it will gives phenol plus ONA plus of H2O plus of H2O and this is the first reaction of phenol that is acidity salt formation okay so acidic salt formation और सिंपली इट इज सॉल्ट फॉर्मेशन ये काय तयार करते हैं सॉल्ट तयार करते हैं रिएक्शन फर्स्ट रिएक्शन इज रिएक्शन ऑफ फिनॉल मध्ये सॉल्ट फॉर्मेशन ज्यामध्ये ए नंबर आहे सॉल्ट फॉर्मेशन ठीक आहे हे सॉल्ट फॉर्मेशन कसं झालं कळालं सगळ्यांना देन वी हॅव टू मूव फर्दर फॉर इस्टर फॉर्मेशन ओके सॉल्ट फॉर्मेशन देन इस्टर फॉर्मेशन इस्टर फॉर्म्युला माहिती सगळ्यांना व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ इस्टर राईट इन इन युअर कमेंट बॉक्स फॉर्म्युला ऑफ इस्टर त्याच्याशिवाय मी पुढे नाही जाणार इस्टरचा फॉर्म्युला सांगा मला I will wait for your answers. Ester, general formula of ester. Yes, anyone knows the general formula of ester? Comment box मध्ये comment टाका ester चा formula ची. कमेंट बॉक्स मध्ये कमेंट टाका बिकॉज दिस फ्रेंड कोणाला इष्टचा फॉर्म्युला येत नाहीये स्नेहा शिंदे